सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा, याने तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुम्ही माझी नवीन रेसिपी जी पोस्ट करते तिची एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज इथे शुगर फ्री इथे बर्फी करून दाखवणार आहे, मकर संक्रांती स्पेशल। यापूर्वी मी तिळाची वडी पण टाकलेली आहे मागच्या वर्षी, ती रेसिपी पण सर्वांनी खूप पाहिलेली आहे आणि छान झाली होती ती पण रेसिपी। पण ही डायबिटीजच्या लोकांसाठी तसंच हेल्दी पण आहे ही रेसिपी, नवीनच आहे, पहिल्यांदाच यूट्यूबवर ही रेसिपी आहे। तर रेसिपीसाठी फक्त 3च साहित्य आपल्याला लागणार आहे, त्यामध्येच ही रेसिपी बनणार आहे आणि सोबतच हेल्दी पण आहे। तर आता इथे नॉर्मल तीळ घेतलेले आहे मी, पॉलिशचे तीळ वापरलेले नाही आहे। समप्रमाणात आपल्याला जेवढे तुम्ही खजूर घेतलेले आहे तेवढेच तुम्हाला तीळ घ्यायचे आहे। समजा 1 कप तुम्ही खजूर घेतलेले आहे तर 1 कप तीळ तुम्हाला इथे घ्यायचे आहे आणि 1 ते 2 चमचे आपल्याला तेल लागणार आहे। तर आता सगळ्यात पहिले आपण पॅन गरम करत ठेवूया, त्यामध्ये आता तीळ इथे भाजून घ्यायचे, ड्राय रोस्ट करायचे, याच्यात काहीच घालायचं नाही आहे। तीळ इथे 2 ते 3 मिनिटातच तीळ चांगले भाजून होतात, फुटायला लागतात तीळ लगेच, आणि मीडियम गॅसवर याला भाजायचं आहे म्हणजे ते जळणार नाही मग तीळ आता इथे आपले भाजून झालेले आहे, जास्त याला काळे करायचे नाही आहे। तर आता इथे बिना पॉलिशचे तीळ वापरलेले आहे मी, जसं मागच्या वर्षी पण व्हिडिओ टाकला होता तेव्हा सांगितलं होतं की पॉलिशच्या तिळापेक्षा नॉर्मल तीळ वापरायचे। तीळ थंड होऊ द्यायचे आहे, नंतर याला मिक्सरमधून आपल्याला जाडसर याची भरड करून घ्यायची आहे। तर आता तीळ थोडेसे थंड झालेले आहे, याला मिक्सरमध्ये मी टाकून याची आता भरड करून घेणार आहे जाडसर एकदम, त्याच्यात अख्खे तीळ राहणार आहे, अशा प्रकारची मी भरड करणार आहे। तर आता इथे मिक्सरमधून मी फिरवून घेतलेले आहे तीळ, दिसत असेल अख्खे तीळ पण आणि भुकटी अशी दोन्ही ते बरोबर झालेले आहे प्रमाणात। तर यापैकी आता 1 चमचा मी ही भरड इथे बाजूला काढून ठेवणार आहे तिळाची जी केलेली आहे ती, आणि साधे तीळ पण मी इथे थोडेसे अख्खे तीळ असे दोन्ही मिक्स करून इथे बाजूला ठेवले आहे। आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 कप खजूर आहे ते पण इथे एकदम ग्राइंड याला करून घेणार, एकदम रफ याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहे, जास्त बारीक याची पेस्ट करायची नाही आहे। तर रफली टेक्स्चर तुम्हाला खजूरचं दिसत असेल इथे झालेलं, याच्यात बिलकुल गूळ आणि साखर काहीच वापरलेलं नाही मी, एकदम शुगर फ्री ही रेसिपी झालेली आहे आणि नवीनच आहे, पहिल्यांदाच यूट्यूबवर ही रेसिपी पडत आहे। तर आता सगळी तयारी आपली झालेली आहे, आता पुढची प्रोसेस आपण चालू करूया। त्याच पॅनमध्ये मी आता 1 चमचा तूप घालते, इथे 1 ते सव्वा चमचा तूप घातल्यानंतर तूप गरम होऊ द्यायचं आहे, आणि तूप गरम झाल्यानंतर जे खजूरची पेस्ट आपण इथे करून ठेवलेली आहे ती याच्यात घालून घ्यायची आहे आणि याला मीडियम लो फ्लेमवर फ्राय करायचं आहे। तुम्हाला 2 ते 3 मिनटं फ्राय करायचं आहे नीट। तर खजूर हे जळाले नाही पाहिजे, आपल्याला याची काळजी घ्यायची आहे, आणि अशा प्रकारे ते जास्त चिकट असल्यामुळे ते जळतात पण पटकन गुळासारखे। तर त्यानंतर आता हे फ्राय झालेले आहे 2-3 मिनटानंतर याच्यात जी भरड काढली होती तिळाची ती इथे आता घालून घ्यायची आहे। तर आता तीळ हे जे आहे खजूरमध्ये पटकन मिक्स होत नाही, तर त्यासाठी तुम्ही इथे व्यवस्थित याला चमच्याने दाबून दाबून मिक्स करायचं आहे ना। जर तुमच्याकडून नाहीच मिक्स झालं तर पोटॅटो मॅशरने तुम्ही ह्याला मॅश केल्यासारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे, पण मी चमच्यानेच इथे मिक्स केलेलं आहे। आणि आता याला गॅस बंद करून टाकलेला आहे मी, 2 ते 3 मिनटं याला आपल्याला मिक्स झाल्यानंतर मिक्स करेपर्यंत ठेवायचं आहे, आणि गॅस बंद करून आता याला मी एका लाकडाच्या पॅडवर काढते आहे, किंवा तुम्ही मग बटर पेपरवर, प्लास्टिकवर, ताटावर, कशावर पण तुम्ही टाकू शकता हे। आणि याला आता गरम खूप आहे, याचे चटके लागतात खूप करताना, थोडंसं तुपाचा हात लावून याला आता आपल्याला एकजीव हाताने असं थोडं गरम गरम असतानाच मळावं लागतं, हे मळून घ्यायचं आहे। जर असं जमत नसेल तर बटर पेपर लावून तुम्ही असं दाबून याला असं थोडंसं कोमट हुस्तर याला असं दाबून ठेवू शकता आणि एकजीव त्याचा असा गोळा तयार करून घेऊ शकता। तर आता इथे एकजीव केलेला आहे, याच्यात तुम्ही हवा असल्यास लाडू करू शकता छोटे छोटे, पण लाडू न करता मी इथे बर्फी करणार आहे। लाडू पण छान लागतात आणि टेस्ट दोघांची सेमच लागते, फक्त दिसण्यामध्ये फरक असतो। तर लाडू करायचे तर लाडू करू शकता, नाही तर मग बर्फी करू शकता। तर आता मी बर्फी करण्यासाठी याला मळून घेते आता नीट, थोडंसं तुपाचा हात लावलेला आहे मी, म्हणजे ते नीट एकजीव होतं, मळल्या जातं त्याला शायनिंग येते मग नीट। तर अशा प्रकारे याला एकत्र कंबाईन करून घेतलेला आहे आणि सिलेंडर शेप याचा रोल केलेला आहे इथे तयार। जर चौकोनी वड्या पाडायच्या असतील तर चौकोनी पण वड्या तुम्ही इथे पाडू शकता। तर आता हा रोल आपला तयार झालेला आहे। फायनली याला आता एक छान लुक देण्यासाठी, टच देण्यासाठी जी तिळाची भरड आपण बाजूला काढून ठेवली होती ती आणि अख्खे तीळ असं दोन्ही हे भाजलेले तीळ वापरते मी इथे, आणि ही जी तिळाची आपण भाजलेली तिळाची जी भरड केली होती ती इथे दोन्ही मिक्स करून इथे टाकून घेणार आहे, आणि त्याच्यावर रोल असं थोडंसं प्रेस करून फिरवणार आहे, म्हणजे रोलला सगळीकडे ते तीळ मग कोटिंग होते तिळाची बाहेरून, आणि दिसायला ते खूप छान दिसतं। मग रोल करून घेतलेला आहे आता याला। आता हे गरम आहे, बऱ्यापैकी गरम आहे हे, पण याला आता बटर पेपर घेतलेला आहे मी इथे। बटर पेपर नसेल तर प्लास्टिक रॅप किंवा सिल्वर फॉईल तुम्ही काही पण वापरू शकता। बटर पेपरमध्ये याला आता रोल करून घेते नीट, आणि याचे एजेस तुम्हाला कडा जे आहे ते बाजूने नीट क्लोज करून घ्यायचे आहे, बंद करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यात हवा नाही गेली पाहिजे। आणि फ्रीजमध्ये याला तुम्हाला 1 घंटा ठेवून द्यायचा आहे, खालच्या फ्रीजमध्ये ठेवायचं आहे।
1 घंट्यानंतर एकदम थंड आणि छान कडक झालेला आहे हा रोल. मी आता उघडते याला. बिलकुल बटर पेपरला जरा पण चिटकला नाही, लागला नाही आणि एकदम छान तीळ त्याच्यात फिक्स झालेले आहे वरतून लावलेले. असं वाटतच नाही की वरतून त्याला तीळ आपण लावून घेतलेले आहे. तर त्याला कापताना थोडा त्रास होतो, कडक होतं हे खूप. पण याला तुम्ही मोठा चाकू असेल किंवा दुसरा तुमच्याकडे धारदार चाकू असेल त्याने तुम्ही कापायचं आहे. तुम्ही याच्या आता जितक्या जाड किंवा बारीक जशा वड्या पाहिजे असतील तशा याच्या वड्या तुम्ही इथे कापून घ्यायच्या आहे. आणि ही डिश खाण्यासाठी पण हेल्दी आहे. तिळाची वडी तर पारंपरिक पद्धतीने तुम्ही करा, जशी मी पण टाकलेली आहे मागच्या वर्षी. ती रेसिपी पण खूप जणांनी पाहिलेली आहे, आवडलेली आहे. तसंच ह्या वर्षी थोडं तिळाच्या वड्यांसोबत ही रेसिपी तुम्ही नक्की करा. एकदम वेगळी आणि छान आहे आणि खाण्यासाठी एकदम टेस्टी, याची खूप छान लागते टेस्ट. जसं की चॉकलेट, मुलांना समजणारच नाही की चॉकलेटच वाटेल मुलांना. आणि थंडीच्या दिवसांमध्ये तीळ खाल्लेले असे पण चांगले असतात. तर मकर संक्रांती स्पेशल ह्यावेळेस ही थोडीशी स्पेशल तुमच्याकडे गेस्ट असतील तर त्यांच्यासाठी नक्की ही तिळाची वडी करा. हे ते बघून सगळ्यांना आवडेल नक्की. ही एवढी छान लागते आहे ही तिळाची बर्फी. तर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की रेसिपीला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा व्हिडिओ बघता येईल, सर्वजण बनवून बघतील. आणि मनीज रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छानशा नवीन अशा वेगळ्या व्हेरिएशन असलेल्या रेसिपी सोबत. आणि मनीज रेसिपीकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.